Join Cell Academy, Goa's best coaching for IIT, JEE, and medical exam preparations for class 7 to 12. Register today for Cell Talent Search exam for class 6 to 12. Admissions are now open for repeaters medical batch for NEET 2022. गव्हर्नमेंट प्रॉपर्टी आम्ही इलेक्ट्रिसिटी चीफ इंजिनियर मेळा पाहिल्या 1 तारखेक चीफ इलेक्ट्रिकल इंजिनियर Officially order काढली. ऑर्डर इश्यू केली की इलेक्ट्रिसिटी जे पोल्स आसा सगळे बॅनर्स होर्डिंग्साची काढून उडोवपाचे. कोण पॉलिटिकल नॉन पॉलिटिकल अमित शाहच्या आज जेन्ना आम्ही हे सगळ्यांना रस्तो जेन्ना इलेक्ट्रिक पोलाक जेन्ना हे पळयता आणि तेका जर आज प्रश्न करी चीफ इलेक्ट्रिकल इंजिनियर तो उत्तर दिता लेटर दी खंय लेटर दी आपण मागीर पळयता खंय तू आज डिसाईड लेटर एक परमिशन इश्यू करू ना आणि आता जर तेका आम्ही डिमांड करीत ते काढून उडय म्हणून तुम्ही कोण काय विचारता आम्ही कोण काम आम्ही कोण रे सर आम्ही सिटीजन ना राईट ना आमका आता उत्तर उत्तर दिता. ना आम्ही तुम्ही पॉवर सत्तेर असं तुम्ही जायते करपा बसल्या ना बीजेपीच्या आयकुपा ना काय तो कानून फक्त आमकाच लागू जाता सत्तेर बीजेपी त्यांच्या जबाब नका गुलाम झाले तुम्ही बीजेपीचे गुलाम झाल्या किती बॉल असेल विचार मारे पोलीस स्टेशन बरे बर चल कोण ना आम्ही सिटीजन गोंयकार आम्ही आधार कार्ड तुम्ही त्याचा प्रॉब्लेम आता सॉल्व्ह करतात ना केला म्हणून कंप्लेंट करू आता आम्ही निघून जाणार आता जर प्रॉब्लेम सॉल्व्ह जाता जाल्यार तुम्ही वयता होय बॅनर काढ आम्ही हे सारखे